राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। कोकण रेल्वे गाड्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी रेल्वे प्रशासन नवनव्या संकल्पनांचा अवलंब करतं आणि त्या अंमलात देखील आणते। याच पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासन व वन विभागाच्या सहकार्यानं कोकण रेल्वे मार्गावरील रेल्वे स्थानकातील इमारतीच्या भिंती वन्य प्राण्यांसह विविध प्रकारच्या पशुपक्ष्यांच्या चित्राकृती रेखाटून सजविण्यात आल्या आहेत। कोकण मार्गावरून धावणाऱ्या नियमित गाड्यांसह जलद एक्सप्रेस व विशेष गाड्यांना प्रवाशांची सर्वाधिक पसंती मिळते। रेल्वे गाड्यातून वेगवान आणि खर्चाची बचत होत असल्यानं साऱ्यांचाच ओढा रेल्वे गाड्यांकडे वळतोय। रेल्वे गाड्यांना प्रवाशांची सर्वाधिक पसंती मिळत असल्यानं प्रवाशांच्या सुखकर प्रवासासाठी रेल्वे प्रयत्नशील आहे। कोकणातील सौंदर्याचा आनंद लुटता यावा यासाठी रेल्वे प्रशासनानं आजवर नवनव्या संकल्पना राबवल्यात। या पाठोपाठ रेल्वे प्रशासनानं वन्य प्राण्यांसह विविध प्रकारच्या पशुपक्ष्यांची माहिती प्रवाशांना मिळावी यासाठी कोकण मार्गावरील रेल्वे स्थानकातील इमारतींच्या भिंतींवर वन्य प्राणी व पक्ष्यांची चित्र रेखाटण्याचं काम हाती घेतलंय। कोकण मार्गावरील बहुतांश रेल्वे स्थानकातील इमारतींच्या भिंतीवर ही चित्र रेखाटण्याची कामं वेगानं सुरू आहेत। चित्र रेखाटल्यानंतर वन्य प्राणी व पशुपक्ष्यांची नावं देखील ते चित्रांच्या खाली लिहिली जात असल्यानं प्रवाशांना साऱ्यांचीच ओळख पटवणं शक्य होणार आहे। याशिवाय रेल्वे स्थानकात प्रवाशांना स्वच्छतेचे नियम पाळून रेल्वे स्थानक स्वच्छ ठेवण्याचा मूलमंत्रही दिला जातो। या उपक्रमासाठी रेल्वे प्रशासनाला वन विभागाचं पुरेपूर सहकार्य लाभलं असून सर्व स्थानकात हा उपक्रम राबविण्यात येणार आहे। हे काम येत्या काही दिवसांतच पूर्ण होईल असंही सांगण्यात येते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।